आणि टोमॅटो पिरीसाठी आणि अद्रक टिकी तर याला स्टार्ट झाली आहे थोड्या वेळाने नमस्कार मंडळी आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आणि बर्फाने मारली आहे एंट्री साधारणतः डिसेंबर महिन्यात येत असतो बर्फ पण ह्यावेळेस थोडा उशीर झाला जानेवारी महिन्यात सुरुवात झाली आहे आणि आता सगळ्यांना टेन्शन येईल आपापल्या कारचं कारण बर्फ काढायला तेवढंच अवघड असतं आपली ब्लू कलरची टेस्ला दिसते का तर आता ती थोड्याने व्हाईट होऊन जाईल कुठली गाडी कुणाची हे पण नंतर समजत नाही आणि बर्फाची मजा येते ती छोट्या मुलांना आंशिक आणि तर आता जाऊन बर्फ आता खायची सुरुवात केली आहे तिने आता बघा पुढे तिचा फेवरेट गेम स्नोबॉल असे बर्फाचे गोळे करायचे आणि एकमेकांच्या अंगावर फेकायचे आणि लिटरली जर तो हार्ड झाला ना खूप लागतं आणि इकडे साहेबांना इच्छा झाली आहे कणीस खायची आणि मस्त कणीस भाजते आता लिंबू आणि मीठ लावून खायचं आपलं काय करतो बर्फ पडतोय गरमागरम कणीस खायचं आता आणि साधारणतः 3 तासानंतर बघा आता केवढा बर्फ जमा झालाय काय पाणी कारचा बर्फ साफ केलाय तरी पण थोड्यावेळी साचतोयच आहे आपला काय बनवतो आपण शंकराची पिंड झाली शंकराची पिंड झाली का जय बाप्पाच्या पिंडी झाली अंशिकला प्रत्येक वर्षी स्नोमॅन बनवायचा असतो ह्या वर्षी तिला इग्लू बनवायचं होतं थंडी पण खूप होती बघू आता ती बनवते का कुठं गाय झाली अंशिक कुठे गेली कुठे गेली अंशिक खड्ड्यात गेली आता तीच फक्त डोकं घुसेल एवढंच तिने तिचं घर बनवलं आहे आणि आता खूप थंडी म्हणून मी पण वरून आवाज देत होते आता अर्धं राहिलेलं घर कदाचित ती उद्या पूर्ण करेल बाहेर एवढी थंडी असताना नक्कीच चटपटीत गोष्टी खावीशी वाटतात वडापाव खावास वाटतो मस्त गरम मिसळ खावीशी वाटते तर बर्फ उद्या पडणार हे आम्हाला कल्पना असते त्यामुळे आदल्या दिवशीच मी मटकी भिजवली होती आणि अमोल साहेब मस्त झणझणीत मिसळ आज बनवणार आहेत तर त्यांच्या पद्धतीची आज रेसिपी बघूया आता तेलात त्यांनी कांदा चिरलेला कांदा परतून घेत आहेत अगोदर ये है कांदा आलं लसूण जिरी मोहरी हळद आणि थोडस टाकलेलं आपण धना पावडर हे सगळे एकत्र करून छान परतून घ्यायचं क्या बनेगा मटकी का काय आवडतं तुम्हाला काय बनत असेल आता मटकीची भाजी मटकीची भाजी मटकी मटकी पात्र मटकी उसळ मटकी उसळ भरपूर पाण्यामध्ये थोडस मीठ आणि पाणी पण टाकलंय आता परत शिजवण्यापुरतं आपण घेतलेले कांदा लसूण आणि टोमॅटो पिरीसाठी आणि अद्रक टिक घ्यायचं राहतं भाजत आलेले जे टाकले आपण खसखस ओके आणि साधारण 1.5 ते 2 चमचे तीळ आणि 1.5 ते 2 चमचे खसखस खसखस त्याच्यानंतर आपण करणार आहे वाटण तीळ आणि खसखस पण छान भाजून घ्यायची आहे आता थोडंसं तेल गरम करून त्याच्यात कांदा परतायचा आहे आपल्याला वाटण काढायचं आहे हे सगळं आपण विथ टोमॅटो त्याची प्युरी बनवणार आहोत यात टाकलंय आलं आणि लसूण
जे ड्राय वाले आहेत खोबरं तीळ आणि खसखस यांचं वाटण टाकत आहोत. थोडीशी कोथिंबीर, दोन मिरच्या आणि हे परतलेलं वाटण याच्यामध्ये आपण थोडस परत पाणी टाकून इकडे मटकी पण छान शिजली आहे आणि ह्याच वाटणामध्ये इकडे टोमॅटो पण टाकायचे नंतर आणि प्युरी करायची आहे. आम्ही इंडियातून आणला होता सुहाना मिसळ मसाला. आपण टाकणार आहोत मिसळ मसाला. तुमचं तिखट प्रमाणानुसार लाल मिरची टाका. लाल मिरची धना पावडर तर हे टाकली. धना पावडर, लाल मिरची, मिसळ मसाला. हा मिसळ मसाला, लाल मिरची, धना पावडर आणि आता हे पण केलेलं वाटण वाटण सगळं हे जे मिक्सरमध्ये केलं होतं ते सगळं टाकून टाकतो. झणझणीत पडणार आहे आता. मी आणलं होतं इंडियातून हा सुहाना मिसळ मसाला. याच्यात वेगळी रेसिपी आहे पण आम्ही थोडी वेगळी फॉलो केली. आपण टाकणार आंशिकासाठी थोडंसं वेगळं केलं होतं मी. एवढं तिखट ती नाही खाऊ शकत. हॅलो हॅलो हॅलो. आंशिकाला आपल्याला करायची मिसळ बाजूला. तिला कमी तिखट बाजूला काढायचं. बाजूला काढायचं मस्त लागले. किरण पण यायला लागलाय. हा मसाला टाकणार आहे आपण या मटकीमध्ये. अंशिकासाठी थोडं वेगळं बनवलं होतं आणि आता जास्त तिखट थोडंसं लाल मिरची वाढून परत आपलं भाजी तिखट बनवतोय थोडीशी. तुमच्याकडे तरीसाठी लाल मिरची असेल तर ती नक्की तुम्ही टाकू शकता. त्यामुळे थोडासा लाल कलर अजून दिसेल. तरी यायला तर स्टार्ट झाली आहे. थोड्या वेळाने कमी गॅस करायचा म्हणजे तरी चांगली येईल. आपण यात थोडासा गूळ आणि चिंच पण ॲड करू शकतो. खरं तर मटकी शिजवतानाच टाकायला पाहिजे. हे उशीर लक्षात आलं. आणि थोडस बेसन पीठ असेल तर बेसन पीठ पण 1-1.5 चमचा टाकू शकता. मसाल्यामध्येच टाकायचं होतं ते. आणि यांनी थोडेसे ऍडिशनल बेसन पीठ थोडस टाकलं आहे त्यांनी. थोडासा घट्टपणा येण्यासाठी थोडस बेसन पीठ टाकलं आहे. ऑप्शनल आहे, टाकायचं असेल टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. बर्फ पडलाय आतमध्ये झणझणीत एकदम मिसळ खायला. ही कुठल्या स्टाईलची आहे? सगळे मिक्स आहे का? पुणेरी आमोद स्टाईल मिसळ का? बघ सगळ्या रेसिपी एकत्र मिक्स करून केलेली. फायनल हे आमच्याकडे थोडं शिल्लक आहे आता. तेवढ्यातच भागावं लागेल. बॉम्बे काय बॉम्बे किचन हे लक्ष्मीनारायणचं आहे आणि ही असे पाव भेटतं इथं मुंबई पाव करून मस्त कांदा बारीक चिरून कोथिंबीर लिंबू काकडी मस्त करून आता ताट ट्राय म्हणून आम्ही खातो. आणि तुम्हाला पण छान वाटली असेल रेसिपी तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि नवऱ्याच्या हातून कधीतरी असं छान काही रेसिपी बनवायला आणि खायला तर नक्कीच मजा येते. कसे या पाहून मिसळ खायला झणझणीत. इट्स युनिक डिफरंट यम्मी आहे. अंशिका खाती तिकडे यम्मी यम्मी म्हणते अंशिका. आणि दुसऱ्या दिवशी पण अंशिका आणि तिचा फ्रेंड एकत्र येऊन आता स्नोमॅन काय काय बनवतायत खेळतायत. आर यू
बाहेर टेम्परेचर -9 -8 पर्यंत जातं आणि खूप वेळा आतमध्येच मुलांना इंडोर गेम खेळावे लागतात. तिच्या सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन सेम टाइमला एकत्र गेम खेळत असतात, तेवढा त्यांचा थोडाफार टाइमपास करत असतात त्या. आणि बऱ्यापैकी इथे इंडियन आणि अमेरिकन मुलांचाही एकदम फिक्स बेड टाईम असतो, 7:30 ते 8 दरम्यान ते झोपतातच. आता बघा 7:30 झालेत आणि आता सर्वजण गुड नाईट म्हणतायत एकमेकींना. तर असा होता हा 15 व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला बर्फाची इथली मजा? अजून बऱ्याच काही खूप गमती जमती असतात, खूप सारं आपण फोटो सेशन करू शकतो बर्फामध्ये. चांगल्याही गोष्टी असतात, थोड्या त्रासदायक पण असतात. चला मग आता पुढचा व्हिडिओ घेऊन येतोपर्यंत स्वस्त रहा, मजेत रहा, खुश रहा. खूप सारं धन्यवाद.